29 नोव्हेंबर 1966 रोजी जे थ्रॉन यांनी डायरेक्ट FBI ला एक पत्र लिहिलं. या पत्रात ते स्पष्टपणे सांगतात, मी अनेक वर्षापासून क्रिस्टन वेस्ट व्हर्जिनियाचा पोलीस प्रमुख म्हणून काम करत आहे आणि 22 वर्षापासून त्या विभागाचा सदस्य म्हणून आहे. मी वरील गोष्टीचा उल्लेख करत आहे जेणेकरून तुम्हाला वाटणार नाही की मी एखादा मूर्ख व्यक्ती लिहित आहे. तुम्हाला कदाचित खाली विषयाबद्दल माहिती नाही किंवा तुम्ही त्याच्याकडे पूर्णपणे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहात. मी अज्ञात उडणाऱ्या वस्तूंबद्दल बोलत आहे, म्हणजे UFO. मी स्वतः त्यापैकी 2 फ्लाइंग ऑब्जेक्ट प्रत्यक्षपणे पाहिलेले आहेत. पहिलं दृश्य दिवसा कमी ढगाळ वातावरणात. मला त्याची एक्झॅक्टली उंची खात्रीपणे सांगता येणार नाही. दुसरा ऑब्जेक्ट मी 2000 फूट उंचीवर अंदाजे माझ्यापासून 1 मैल अंतरावर पाहिला. तुम्हाला कदाचित यात रस नसेल, पण मला वाटते की हा विषय अमेरिकेच्या सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असू शकतो. आणि जर ते महत्त्वाचे असेल तर मला खात्री आहे की तुम्ही आता या समस्येशी परिचित आहात आणि त्यावर काम करत आहात. आणि या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या असतील तर या देशातील रहिवाशांकडून तुम्हाला कुठल्या प्रकारे प्रतिसाद मिळेल हे निश्चितपणे मला सांगता येणार नाही आणि मला याचीच काळजी वाटते. खूप विचार केल्यानंतर माझी खात्री पटली आहे की या देशात तुमच्यासारख्या प्रतिष्ठित व्यक्तींनी या गोष्टीवर काय घडतं आहे हे लोकांना कळवलं पाहिजे. आणि हे पत्र ते पाठवतात जे एडगर हूवर यांना, जे फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनचे हेड होते, म्हणजे FBI चे. या लेटरवरून तुम्हाला काय वाटतं? हा खरंच एक मूर्ख व्यक्ती होता का? त्यांनी उगाच गंमत म्हणून हे पत्र लिहिलेलं असेल का? काय रिअलिटी आहे UFOची? आणि जर हे खोटं असेल तर इतक्या वर्षापासून हे ॲप्लिकेशन आणि याच्यासारखे 40 ते 50 लेटर या फाईलमध्ये सिक्रेटली का ठेवण्यात आले? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आत्तापर्यंत आपल्याला किती एलियन भेटलेले आहेत? त्यांच्यावर माणसांनी काय प्रयोग केले? त्यांच्या मूळ प्लॅनेटसोबत कम्युनिकेशन केले का? माझ्यासारखा हा विषय पण जर तुम्हाला समजून घ्यायला आवडत असेल तर तुम्ही बरोबर चॅनलवर आलेले आहात. या चॅनलमध्ये तुम्हाला दर अमावस्या आणि पौर्णिमेला एक नवीन विषयावर व्हिडिओ बघायला भेटेल आणि त्या विषयातील संपूर्णपणे खोलात माहिती बघायला भेटेल. त्या विषयाचा इतिहास काय सांगतो, विज्ञान त्याच्याबद्दल काय सांगतं आणि त्याची रिअलिटी काय आहे, आम्ही हे तुम्हाला सोप्या मराठी भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतो. पुढचा व्हिडिओ तुमच्याकडून मिस नको व्हायला म्हणून आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल नोटिफिकेशन पण ऑन करून घ्या जेणेकरून भविष्यात येणारा व्हिडिओ हा तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे बघायला मिळेल. 1960चे दशक. संपूर्ण जग भीतीच्या सावलीखाली जगत होतं. एक बाजूला अमेरिका तर दुसऱ्या बाजूला सोव्हिएत युनियन. या 2 महासत्ता देशांमध्ये फक्त शस्त्रांनीच युद्ध होत नव्हतं, तर तंत्रज्ञान, गुप्त माहिती आणि अंतराळ क्षेत्रात एकमेकांशी स्पर्धा चालू होती. यालाच इतिहासात कोल्ड वॉर म्हणजे शीतयुद्ध असं म्हणलं जातं. त्या काळात परिस्थिती इतकी गंभीर होती की कोणत्याही क्षणी न्यूक्लिअर वॉर सुरू होऊ शकते ही भीती सामान्य जनतेच्या मनात होती. अमेरिका सतत आकाशात लक्ष ठेवून होता, कारण त्यांना भीती होती की सोव्हिएत युनियन कधीही नवीन स्पाय एअरक्राफ्ट त्यांच्यावर सर्व्हिलन्ससाठी पाठवू शकतो आणि अशाच पद्धतीने सिक्रेट टेक्नॉलॉजीचा वापर करू शकतं. यासाठी अमेरिकेने अत्याधुनिक रडार सिस्टम्स डेव्हलप केलेल्या होत्या. आकाशात दिसणारा प्रत्येक विचित्र हालचालीवर मिलिटरीचं खूप बारीकाईनं लक्ष होतं. पण त्याच काळात एक विचित्र गोष्ट पण घडायला सुरुवात झालेली होती. अनेक मिलिटरी पायलट्स, रडार ऑपरेटर्स, पोलीस ऑफिसर्स आणि सामान्य लोक देखील आकाशात अशा वस्तू पाहत होते ज्यांचा वेग, हालचाली आणि दिशा त्या काळातील कोणत्याही ओळखीच्या एअरक्राफ्ट सारखी नव्हती. आणि काही ऑब्जेक्ट अचानक रडारवर दिसायचे आणि काही क्षणातच गायब होऊन जायचे. आणि काही पायलट सांगायचे की त्या वस्तू त्यांच्या फायटर जेटपेक्षा पण कितीतरी पटीने जास्त वेगाने धावत होत्या. सुरुवातीला अमेरिकेला वाटलं कदाचित ही सोव्हिएत युनियनची सिक्रेट टेक्नॉलॉजी असेल, पण जशी जशी इन्व्हेस्टिगेशन पुढे चालत राहिली तसा तसा प्रश्न आणखी दाट होत गेला. कारण काही सायटिंग्स अशा होत्या ज्यांना त्या काळातील विज्ञानाने पण एक्सप्लेन करणं जवळजवळ अशक्य होतं. आणि म्हणूनच कदाचित FBI, CIA आणि US एअर फोर्स या घटनांकडे फक्त अफवा म्हणून दुर्लक्ष करू शकल्या नाही. आणि त्यानंतर सुरू झाला अमेरिकेच्या इतिहासातील सर्वात रहस्यमय इन्व्हेस्टिगेशनपैकी एक. US एअर फोर्सने UFO सायटिंगला तपासण्यासाठी एक गुप्त
प्रोजेक्ट सुरू केला, ज्याला त्यांनी नाव दिलं प्रोजेक्ट ब्ल्यू बुक. या प्रोजेक्टचा उद्देश होता आकाशात दिसणाऱ्या प्रत्येक अनएक्सप्लेन्ड ऑब्जेक्टची चौकशी करणे. पुढील काही वर्षांमध्ये हजारो रिपोर्ट्स गव्हर्नमेंटकडे जमा होऊ लागल्या. या रिपोर्टमध्ये फक्त सामान्य लोक नव्हते, तर ट्रेन मिलिटरी ऑफिसर्स, रडार ऑपरेटर्स आणि काही वैज्ञानिक, त्याचबरोबर पोलीस ऑफिसर्स देखील होते. काही घटनांमध्ये रडारवर ऑब्जेक्ट दिसत होतं आणि त्याच वेळेस पायलटला देखील ते प्रत्यक्षपणे दिसत होतं. म्हणजेच तो फक्त ऑप्टिकल इल्युजन नव्हतं. काही रिपोर्ट्समध्ये ऑब्जेक्ट अचानक 90 डिग्री अँगलवर वळत होते. खरं बघायला गेलं तर आताच्या टेक्नॉलॉजीने सुद्धा 90 डिग्रीवर एवढ्या हाय स्पीडमध्ये टर्न घेणे अशक्यच आहे. तर काही ऑब्जेक्ट्स कोणत्याही आवाजाशिवाय प्रचंड वेगाने हवेत चालत होते. आणि सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या काळातील कोणत्याही एअरक्राफ्टमध्ये अशी टेक्नॉलॉजी अस्तित्वातच नव्हती. सुरुवातीला गव्हर्नमेंटने अनेक घटनांना एक्सप्लेन करायचा प्रयत्न केला, पण त्यानंतर काही सायटिंग्सला वेदर बलून म्हणून टाळण्यात आलं. काहींना सिक्रेट मिलिटरी एअरक्राफ्ट्स, तर काहींना ॲटमॉस्फिअरिक इल्युजन. पण हजारो केस तपासल्यानंतर देखील अनेक घटनांना आयडेंटिफाय करणं शक्यच झालं नाही. म्हणून याला क्लासिफाय करण्यात आलं. आणि याच काळात 1966 मध्ये वेस्ट व्हर्जिनिया मधील एक अनुभवी पोलीस चीफने FBI एक पत्र लिहिलं, ज्यामुळे UFO मिस्ट्री आणखी गडद झाली, ज्याचा उल्लेख मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच केला होता. त्या लेटरमध्ये ते स्पष्टपणे म्हणाले की मी स्वतः त्या वस्तूचा प्रत्यक्षदर्शी आहे आणि मला माहिती आहे की ती वास्तविकता आहे. आता इथे एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. जर हे सगळं फक्त लोकांची कल्पना असेल तर अमेरिकेसारख्या देशाने इतके हजारो रिपोर्ट्स वर इतके वर्ष इन्व्हेस्टिगेशन का केलं? आणि जर या गोष्टी पूर्णपणे खोट्या होत्या तर मग हे डॉक्युमेंट्स इतके वर्ष क्लासिफाईड म्हणून सामान्य लोकांपासून लपवून का ठेवल्या? कारण साधारणपणे सरकार एखाद्या अफवेवर करोडो डॉलर्स कधीच खर्च करणार नाही. याच कारणामुळे UFO हा विषय फक्त सायन्स फिक्शन राहिलेला नाही, तर तो नॅशनल सिक्युरिटीचा विषय बनला. पण जसजसे वर्ष पुढे जात गेले तसतसं काही लोकांनी असा दावा करायला सुरुवात केली की सरकारला या वस्तूंबद्दल सामान्य लोकांपेक्षा खूप जास्त माहिती आहे. काही कॉन्स्पिरन्सी थिअरीनुसार काही UFO वर सुद्धा सरकारचं ऑब्झर्वेशन आणि रिसर्च चालू आहे. सरकारकडे काही नॉन ह्युमन बॉडीज सुद्धा आहेत. पण इथे एक गोष्ट स्पष्टपणे समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आजपर्यंत जगातील कोणत्याही सरकारने ऑफिशियली हो एलियन पृथ्वीवर आले होते असं कन्फर्म स्टेटमेंट कोणीच दिलेलं नाही. मग प्रश्न हा निर्माण होतो, जर एलियन खरोखर अस्तित्वात असतील तर हे आजपर्यंत आपल्या समोर ओपनली का आले नाही? आणि जर हे अस्तित्वात नसतील तर मग हजारो ट्रेन पायलट्स, मिलिटरी ऑफिसर्स, रडार ऑपरेटर आणि पोलीस ऑफिसरने नक्की काय पाहिलं होतं? कदाचित याचं उत्तर सायकोलॉजीमध्ये लपलेलं असू शकतं. कारण इतिहासात अनेक वेळा असं घडलेलं आहे, जेव्हा एखादी गोष्ट लोकांमध्ये इतकी पसरते की हळूहळू लोक स्वतःच त्या गोष्टीवर विश्वास ठेवू लागतात. उदाहरणार्थ, आपल्या गावामध्ये कट्ट्यावर बसल्यावर भूतांच्या कहाण्या सुरू होतात. कोणी म्हणतं त्या झाडाखाली रात्री आवाज येतो, तर दुसरं म्हणतो मी स्वतःच पांढऱ्या रंगाची सावली पाहिलेली आहे. पण ज्या वेळेस त्याचं सायंटिफिक इन्व्हेस्टिगेशन केलं जाईल तेव्हा बहुतेक वेळेस त्याचं कारण अंधार, भीती, गैरसमज आणि मानवी कल्पनाशक्ती कारणीभूत असू शकते. आणि हळूहळू एक व्यक्तीची कथा अनेक लोकांच्या अनुभवामध्ये बदलते. मानवी मेंदूची एक खास गोष्ट आहे, तो अपूर्ण माहितीमधून देखील पॅटर्न शोधतो आणि त्याला पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. रात्री आकाशात एखादा विचित्र प्रकाश दिसला तर मेंदू लगेच त्याला एखादा अर्थ देण्याचा प्रयत्न करतो. विशेषतः तेव्हा त्या काळात आधीपासूनच UFO बद्दल चर्चा सुरू होती. तेव्हा साधी घटना देखील एलियन स्पेसक्राफ्ट सारखी वाटू लागत होती. यालाच सायकोलॉजीमध्ये कलेक्टिव्ह बिलीव्ह सजेशन आणि कन्फर्मेशन बायस यांसारखे शब्द दिलेले आहेत. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही लोक प्रसिद्धीसाठी सुद्धा अशा स्टोऱ्या बनवू शकतात. कारण UFO आणि एलियन हा विषय नेहमीच लोकांचा लक्ष वेधून घेत असतो. आणि काही लोक पुस्तक विकण्यासाठी पण अशा स्टोऱ्या बनवतात. काही लोक मीडिया अटेन्शन मिळवण्यासाठी, तर काही लोक स्वतःला स्पेशल दाखवण्यासाठी सुद्धा अशा प्रकारच्या स्टोरीज बनवतात. प्रत्येक UFO स्टोरी खरीच असते असं मानणं जितकं चुकीचं आहे
तितकंच चुकीचं याला खोटं मानणं सुद्धा आहे. आणि कदाचित म्हणूनच आजही UFO मिस्ट्रीज ही विज्ञान, सायकोलॉजी आणि मानवी कल्पना शक्तीमध्येच अटकलेली आहे. खरं पाहायला गेलं तर UFO म्हणजे एलियन स्पेसक्राफ्ट नाही, याचा अर्थ होतो अनआयडेंटिफाय फ्लाइंग ऑब्जेक्ट्स, म्हणजेच आकाशात दिसलेली अशी कोणती तरी वस्तू जी ओळखता आली नाही. आणि अनेक वेळा अशा घटनांमागे पूर्णपणे सायंटिफिक आणि सायकोलॉजिकल कारण देखील असू शकतं. आता आपण एक उदाहरण बघूया. एका पायलटला हवेत उडत असताना रडारवर अचानक काहीतरी हालचाल दिसू लागली. आता ही हालचाल खरं बघायला गेलं रडार मालफंक्शननी पण होऊ शकते, सिग्नल इंटरफेरन्सनी पण होऊ शकते, किंवा काही टेक्निकल ग्लिच पण असू शकतं. म्हणजे सिस्टम मध्ये निर्माण झालेले चुकीचं सिग्नल सुद्धा मेंदू खरा ऑब्जेक्ट म्हणून स्वीकारू लागतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अत्यंत उंचीवर उडत असताना पायलट प्रचंड मानसिक आणि शारीरिक ताणात असतो. त्या उंचीवर ऑक्सिजन कमी असतं. दीर्घकाळ एकाच ठिकाणी लक्ष केंद्रित ठेवल्यामुळे थकवा, भीती आणि इंटेन्स कॉन्सन्ट्रेशन मुळे काही वेळा मेंदू स्वतःच व्हिज्युअल इल्युजन स्वतःच तयार करू लागतं. सायकोलॉजी मध्ये याला पॅरेडोलिया आणि काही परिस्थितींमध्ये हायपोक्सिया इंड्यूस व्हिज्युअल हॅल्युसिनेशन असं म्हणतात. म्हणजेच मेंदू अस्पष्ट गोष्टींना अर्थपूर्ण आकार देण्याचा प्रयत्न करतो. जसं ढगांमध्ये आपल्याला प्राण्यांचे आकार दिसतात, तसंच इथे काही वेळा आकाशात सामान्य प्रकाश किंवा ऑब्जेक्ट देखील एलियन स्पेसक्राफ्ट सारखं वाटू शकतात. पण इथेच एक मिस्ट्री आणखी दडलेली आहे. कारण काही घटनांमध्ये फक्त एकच व्यक्ती नाही तर अनेक रडार ऑब्झर्वेटर्स, मल्टिपल पायलट्स, ग्राउंड ऑब्झर्वेशन यांनी सुद्धा एकच ऑब्जेक्ट एकाच वेळेस पाहण्याचा दावा केलेला आहे. म्हणूनच आजही विज्ञानाकडे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे असं नाही. कदाचित भविष्यात टेक्नॉलॉजी इतकी प्रगत होईल की आजचे हे सगळे प्रश्न अगदी सोप्या भाषेत विज्ञान याचं उत्तर देईल. किंवा कदाचित विशाल ब्रह्मांडात अजूनही अशा अनेक सत्य दडलेले असतील ज्यांना समजून घेणं आता सध्या माणसाची क्षमता नसेल. पण या सगळ्या प्रश्नांमध्ये एक गोष्ट मात्र निश्चित आहे. आजपर्यंत या संपूर्ण विश्वात पृथ्वीसारखा सुंदर आणि जीवनाने भरलेला ग्रह आपल्याला सापडलेला नाही. इथे हवा आहे, पाणी आहे, जंगल आहे, जीवन आहे. पण विकासाच्या नावाखाली आपण हळूहळू याच पृथ्वीचा समतोल बिघडवत आहोत. वाढणारं तापमान, अनियमित पाऊस, वाढती समुद्र पातळी आणि नष्ट होत चाललेला निसर्ग हे आता काही भविष्य राहिलेलं नाही तर याची सुरुवात झालेली आहे. कदाचित म्हणूनच आपल्याला अजूनही दुसरी पृथ्वी सापडलेली नाही. कारण पृथ्वीसारखा ग्रह निर्माण व्हायला करोडो वर्ष लागतात, पण त्याचा नाश व्हायला फक्त काही शतके पुरेसे असतात. म्हणूनच अजूनही वेळ गेलेली नाही. जर आपण विज्ञान समजू शकतोय तर निसर्गाचा आदर करायला पाहिजे आणि मानवतेसाठी योग्य निर्णय घेतला पाहिजे. तर कदाचित भविष्यामध्ये मानवजात फक्त दुसऱ्या ग्रहांवर जीवन शोधणारी नसेल तर स्वतःचं अस्तित्व देखील सुरक्षित ठेवणारी असेल. हीच या संपूर्ण UFO मिस्ट्रीमधून मिळणारी शिकवण आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आता लगेच करून घ्या. आणि हा व्हिडिओ अजूनही बघितलेला नसेल तर आत्ताच इथं क्लिक करून बघून घ्या. धन्यवाद.